विधानसभेत लक्षवेधी मांडताना मंत्रीच गैरहजर असल्यामुळे अजित पवार संतप्त, सहा लक्षवेधी पुढे ढकलल्यामुळे दादांचा संताप, उपमुख्यमंत्री फडणवीसांकडनं दिलगिरी व्यक्त। मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊनही सरकारी कर्मचाऱ्यांचा संप संपेना, रुग्णसेवेला मोठा फटका, नर्सेस वॉर्डबॉय नसल्यानं रुग्णांचे प्रचंड हाल। सरकारी कर्मचाऱ्यांचा संप सुरू असतानाच मेस्मा कायदा विधानसभेत मंजूर, संपकऱ्यांना विना वॉरंट अटक करण्याची तरतूद। महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षावरच्या सर्वोच्च सुनावणीला सुरुवात, राज्यपालांच्या वतीनं तुषार मेहतांचा युक्तिवाद सुरू, याच आठवड्यात निकालाची तारीख जाहीर होण्याची शक्यता। शेतकरी लॉंग मार्चमध्ये नवा ट्विस्ट, आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी मोर्चात यावं, माजी आमदार जेपी गावित यांची मागणी। राज्यात आजपासून पुढचे चार दिवस पावसाचा इशारा, हवामान खात्याकडनं 18 मार्चपर्यंतचा अलर्ट, पिकांवरती पुन्हा अवकाळीचा फेरा येण्याचा धोका। पुण्यामध्ये पुन्हा कोयता गँगची दहशत, फिल्मी स्टाईलनं सापळा रचून पोलिसांनी 10 जणांच्या मुसक्या आवळल्या। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।